फोटो मला पाठवतात मुलं इंस्टाग्रामवरती, घेतली दादा सायकल घेतली कशासाठी, 2-3 महिन्यांनी लग्न होतं म्हणून जरा मंडपात तर बॉडी बिल्डर दिसायला नवरदेव, आणि नवरदेव बॉडी बिल्डर दिसण्याच्या खाली नवरदेवनी नंतर मग मेसेज केलाय की भाऊ असं असं झालं, आता इथे बबुळे बाहेर आले 2, आणि त्यानंतर सेक्स पॉवर पण कमी झाली. ही जर आपली बॉडी समजा लुना गाडी आहे, लुना माहिती आहे ना, पॅन्डल मारून चालवतात ती लुना आहे, आणि त्याला भाई तुम्ही हायाबुजाचा इंजिन लावला तर लुना का हायाबुजा नाही होणार, पण लुनाची हायजेड होऊन जाणार. आणि नंतर मग घरल्यांना पण माहिती पाहिजे की भाऊ आपला जो आहे शूरवीर जिम मध्ये जाणार तो काय काय करतोय ते. नाहीतर काय होतं माहिती याच्या मागे, आमचा पोरगा वे प्रोटीन खाऊन पोराच्या किडण्या खराब झाल्या. अरे वे प्रोटीन खाऊन नाही, दुनिया भरचे बोचचे शिजवलेत ना, त्याच्यामुळे झालं. तर आपली पोरं काय करतात, पोटात दुखायला लागलं की जातात डॉक्टरकडे, 1-2 वर्षांनी समजत होते बाबू तुझी किडनी तर खराब झाली, ढूस झाली किडनी. नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. चला मग तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे फिट युअर सेल्फ. आणि भावना आजचा विषय फार एकदम गंभीर आहे, आणि कारण की आज मी पहिल्यांदा बोलणार आहे स्टेरॉइडवरती. कारण की खूप जणांचे प्रश्न असे आले आहेत की दादा बिना स्टेरॉइडनी बॉडी बिल्डिंग कॉम्पिटिशन खेळता येते का, हा तर सर्वांच्या मनातला प्रश्न. आणि त्याचबरोबर काही जण बोलतात की 6 पॅक येण्यासाठी फक्त आपल्याला स्टेरॉइड वापरल्याने 6 पॅक येतात का, विदाउट स्टेरॉइड आपला 6 पॅक येऊच नाही शकत का, असे पण काही जणांचे प्रश्न आहेत. तर तुम्हाला एकूण एक प्रश्नांचे उत्तर भेटणार आहेत आजच्या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ आहे ती शेवटपर्यंत बघा. चला मग सर्वात पहिले सांगतो मित्रांनो की खूप जण बोलतात की कॉम्पिटिशन खेळण्यासाठी स्टेरॉइडचा वापर करावा लागतो. तर त्यासाठी पहिले तुम्हाला हे समजून घ्यायला पाहिजे की स्टेरॉइडचे काय काय साईड इफेक्ट आहेत ते. पहिली गोष्ट म्हणजे स्टेरॉइडचे साईड इफेक्ट खूप असतात, त्यासाठी सेफ्टी टॅबलेट पण त्यासाठी खूप असतात. पण त्याचबरोबर तुमचा फॅमिली बॅकग्राऊंड कसा आहे, तुमच्याकडे किती पैसे आहेत. काहीतर मुलं अशी पण दिसतात की फक्त 5,000 रुपये घेतात आणि त्यांना वाटतं 5,000 रुपयाची कुठली छोटीशी सायकल घेतली आणि आमची बॉडी बनणार. म्हणजे डाएटला पण खर्च नाही, वे प्रोटीन पण नाही घेणार, फक्त सायकल घेणार त्यांची बॉडी बनणार. तर हे भावांनो, हे असं असतं की हीच जी मुलं असतात त्यांच्याच न्यूजवरती येतात की किडन्या खराब झाल्या, लिव्हर खराब झाला, असं झालं तसं झालं. पहिली गोष्ट म्हणजे साईड इफेक्ट त्याच्यामध्ये की खूप असतात. ब्लड ह्याचा बीपीचा प्रॉब्लेम तर होणारच तुम्हाला इन फ्युचरमध्ये. कितीतरी मुलं गपचूपमध्ये ज्या डायनाबॉलच्या टॅबलेट घेतात, ॲनाट्रॉल घेतात. डायनाबॉलच्या टॅबलेटनी काय होणार की तुमच्या अंगावरती तर फोडा येणारच, त्याचबरोबर ब्लॅक जे डॉट असतात पूर्ण बॉडीवरती ते राहणारच, आणि त्याचबरोबर लिव्हरला पण हार्मफुल असते. आणि काही जण मुलं बोलतात की दादा मग अँड्रॉल टॅबलेट आहे ती एकदम चांगली असणार. तर भावानं अँड्रॉल तर त्या डायनाबॉलचा बाप आहे, म्हणजे ती डायरेक्ट 50 mg ची येते आणि त्याने डायरेक्ट ती लिव्हरवरती एकदमच इफेक्ट करते. असं आहे. तुम्हाला जर खोटा वाटत असेल तर जे पण हे माझे मित्र यूज करतात त्यांनी पहिले एक रिपोर्ट काढायचा 1 तारखेला समजा, आणि त्यानंतर टॅबलेट चालू केल्यानंतर महिनाभरात जाऊन दुसरा रिपोर्ट काढायचा. त्यांना त्यांचा समजून येईल की काय इफेक्ट करते बॉडीवरती ते. आणि त्यानंतर एकदम स्टेरॉइडचे जेव्हा तुम्ही ओव्हरडोस घेता त्याच्यानंतर किडनी लिव्हर हे याच्यावरती तर इफेक्ट होतोच, हार्टवरती पण इफेक्ट होतो. हे सर्व याचे साईड इफेक्ट आहेत. आता तुम्ही बोलणार मग आता हे कॉम्पिटिशनवाले का घेतात, तर पहिली गोष्ट म्हणजे आता तुम्ही सर्व मोठ्या ॲथलीटला बघता तर तुमच्या मनात काय विचार येतो, मी कोणाचं नाव नाही घेत की बाबा हा ॲथलीट मोठा म्हणजे कॉम्पिटिशन खेळतोय, मिस्टर इंडिया झालाय, मिस्टर एशिया झाला, अजून काय झालंय, अरे आणि तर स्टेरॉइड घेतला ना म्हणून हा एवढा हे झालाय. तर भावांनो, आताची जी मुलं आहेत ना, काही मुलं तर कॉलेजमध्ये बॉडी दाखवायची पोरींना म्हणून पण स्टेरॉइड घेतात का, की जरा फुगून जरा दिसायचं म्हणून. तर भावांनो, असं नसतो हा गेम. जर तुम्ही मोठ्या लेवलला कॉम्पिटिशन खेळता तर त्या मोठ्या लेवलचा कसा असतो, आणि मी पहिला हे तुम्हाला क्लिअर करतो की कुठलाच ॲथलीट युट्यूबवरती कोण सांगत नाही की बा मी स्टेरॉइड घेतो. याच्या मागचं तुम्हाला कारण सांगतो. पहिली गोष्ट म्हणजे प्रत्येक असोसिएशन अशी असते ती अशी दाखवते की आमचे खेळाडू काय घेत नाही. पण जर कुठला खेळाडू बोलतोय सरळ युट्यूब चॅनलवर कुठली व्हिडिओ बनवते की बाबा मी घेतो म्हणून, तर त्याला तर पहिले त्या असोसिएशनमध्ये बॅन करतात कॉम्पिटिशन खेळायला, आणि जरी खेळला तरी पण त्याला खेळूनच नाही देत. ही एक गोष्ट असते. म्हणून कुठलाच ॲथलीट सांगत नाही की मी हे घेतोय म्हणून. आणि त्याच्यानंतर जे पण मोठे ॲथलीट हे सर्व वापरत असतात सामान, तर त्याच्या मागे ते कधी वापरतात ते तुम्हाला समजायला पाहिजे. कोणताही ॲथलीट तुम्ही मोठा बघितला असणार, तो पहिले 10-12 वर्ष मेहनत करतो स्वतःच्या बॉडीवरती. त्याची नॅचरल कंडिशन किती असते ते तो बघतो. त्याच्यानंतर जर त्याला पुढे त्यात करिअरच बनवायचं असेल तर ह्या सर्व गोष्टी तो घेतो. आणि ह्या गोष्टी घेण्यामागे एकदम मागे गॉडफादर कोणतरी असला पाहिजे मोठा, त्याला की 20, 25 ते 15 तरी वर्षाचा एक्सपिरियन्स पाहिजे, जेणेकरून त्याच्या हाताखाली जे पण स्टुडंट झालेले आहेत त्यांना पुढे काही साईड इफेक्ट होऊन ते मेलेत का ते तर पहिला बघायचं असतो. नाहीतर असतात काही गुरुजी असे डोस देतात पोरांना, रॉकेटच बनवून टाकतात आणि नंतर लगेच 1-2 वर्षात पोरं ढोस होऊन जातात, किडनी लिव्हर खराब होतात. तर त्याचं पण लक्ष तुम्हाला द्यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर हे पण जे मोठे ॲथलीट असतात ना,
त्यांच्या मागे डॉक्टरांची टीम असते. जरी डॉक्टरांची टीम नसेल तर एक ते डॉक्टर असा असतो की 24 तास त्यांच्यासाठी अवेलेबल असतो. आपली मुलं काय करतात माहितीये काय, 100 रुपयाचा वे प्रोटीन ह्या दुकानातून त्या दुकानात कमी भेटतोय, इकडून पळतात तिकडे. तर आपली पोरं काय रिपोर्ट काढणार आहेत, 1000-1500 रुपयाचा बॉडी चेकअप काय करणार आहेत. मग ह्याच्याने काय होतो की पोरं जे आहेत त्यांचं नुकसान होतं, किडनी लिव्हर खराब होऊन भेटतात, म्हणजे खराब होऊन घेतात ते स्वतःचा. तर याच्या मागे काय असतो की मोठे जे पण ॲथलीट असतात त्यांचा मेडिकल चेकअप असतो. डॉक्टरांचे ते 15 दिवसातून ते एका महिन्यातून तरी मेडिकल चेकअप, फुल बॉडी चेकअप करतात. ते किडनी लिव्हर काय काय त्यांचा हे आहे वर खाली झालेला किती डॅमेज होतोय, तर त्यासाठी सेफ्टी टॅबलेट लगेच ते चालू करतात. आपली पोरं काय करतात, पोटात दुखायला लागलं की जातात डॉक्टरकडे, 1-2 वर्षांनी समजतं हे बाबू तुझी किडनी तर खराब झाली, ढूस झाली किडनी. तेव्हा ते जाऊन रिपोर्ट काढतात, तेव्हा त्यांना समजतो. म्हणजे असा हा सर्व गेम असतो. मोठे ॲथलीट जे पण असतात ते 10-15 वर्ष मेहनत करतात, त्याच्यानंतर हे सर्व चालू करतात. हे चालू केल्यानंतर पण त्यांना त्याचा लिमिट माहिती असतो की किती लिमिटपर्यंत घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मेन गोष्ट की त्यांना त्यानंतर पीसीटी करायचं त्याचा माहिती असतो. आपली पोरं काय करतात, पीसीटी काहीच नाही, डायरेक्ट रॉकेटच ऑनच राहणार. मग त्याने मोठं नुकसान होतो. मी असे पण माझ्याकडे आता तुम्हाला सांगतो कितीच तरी माझ्या इंस्टाग्रामवरती असे पण मेसेजेस असतात मला, माझ्याकडनं मागत असतात ना, आता मला ही सायकल दे, ती सायकल दे, पैसे देतो मी. अजूनपर्यंत मी एवढं चॅलेंज देऊन सांगतोय, कोणी पण खाली कमेंट करावी माझ्या व्हिडिओच्या की मी कोणाला एकाला पण सायकल दिली स्टेरॉइडची, बिंदास. मला कितीतरी पैसे कमवायला चान्स असतो याच्या मागे. कितीतरी पोरं बोलतात मला हे दे ते दे. मी कोणाला आतापर्यंत कोणताही वे प्रोटीन दिलेलं नाही की कोणताही स्टेरॉइडचं कोणतंही सामान कोणाला देतच नाही मी. पहिले मुलांना सांगतो की तुम्ही साईड इफेक्ट बघा आधी. आणि मुलं मला माहिती असतो, जो मेहनत करणारा मुलगा असतो ना तो नॅचरल कंडिशनवरती किती पुढे आलेला असतो. मुलांना असं वाटतं की जे पण मोठे मोठे ॲथलीट आहेत ते 15 वर्ष 10 वर्ष एवढी मेहनत घेतात. आणि ह्या मुलांना असं वाटतं की मी एका वर्षामध्ये त्या 10-15 वर्षांनी मेहनत घेतली त्याला लगेच बीट करेन, त्याला हरवेन मी. तर तसा कधीच होत नाही. मी असे पण ॲथलीट बघितलेत ना, ते 1-1.5 वर्षातच मिस्टर इंडिया पण खेळलेत, मिस्टर इंडियापर्यंत पोहोचलेत. मिस्टर इंडियाला सिल्वर असे मेडल पण मारलेत त्यांनी, ब्रॉन्झ मेडल पण मारलेत, टॉप 5 मध्ये पण आलेत. पण एका वर्षानंतर त्यांच्या किडन्या पण गायब झालेल्या आहेत. मेन सीन काय होतो की जेव्हा पण कुठला पण ॲथलीट असतो, 2 प्रकारचे तुम्हाला ॲथलीट सांगतो, एकाला साईड इफेक्ट जास्त होतात आणि एकाला साईड इफेक्ट होत नाही. ते तुम्हाला सांगतो काय असतो त्यात गेम. कुठला ॲथलीट असतो त्याला जर समजा कॉम्पिटिशन आता मार्चमध्ये असते, मोस्टली तर सर्व कॉम्पिटिशन जे असतात मोठे आता मार्च ते एप्रिल पण नाही, मार्च किंवा फेब्रुवारीच्या आसपास असतात. अशा तर बोलायला तर डिसेंबर पासून कॉम्पिटिशन स्टार्ट होतात, नवोदित मुंबई हे सर्व. तर मेन कॉम्पिटिशन जर मिस्टर इंडिया हे सर्व ह्याच्यात असते, मार्चमध्ये असते. तर कोण जर एखादा ॲथलीट जर एकदम मागे राहिला असेल, डिसेंबर पासूनच कोणी तयारी करायला घेतली किंवा 1 जानेवारी पासूनच तयारी करायला घेतली, तर ते काय करतात एकदम ओव्हरडोस मारत जातात. कुठला समजा एक आयटम असेल तर एका दिवसाला 1 ml मारत असेल ते 2-2, 3-3 ml मारत बसतात. मग त्याच्याने काय होतो की त्यांना पुढे साईड इफेक्ट होतो. कारण की आपली बॉडी आहे ही, जर आपली बॉडी समजा लुना गाडी आहे, लुना माहिती आहे ना, पॅन्डल मारून चालवतात ती लुना आहे. आणि त्याला भाई तुम्ही हायाबुजाचा इंजिन लावला तर लुना काय हायाबुजा नाही होणार, पण लुनाची हायजेड होऊन जाणार, एवढा समजायचं. म्हणून लिमिट आहे तेवढंच हे केलं ना तर चांगलं असतं. दुसरे जे ॲथलीट असतात त्यांचा कसं, त्यांचा प्रॉपर प्रिपरेशन असतो की बाबा ही सायकल आहे ती बाबा 3 महिने चालवणार, पीसीटी करणार, असं असतो. तर ते एकदम प्रॉपर वेने जे करतात ना त्यांना साईड इफेक्ट कमी होतात. पण त्यांच्या मागे पूर्ण टीम असते, तेवढा खर्च असतो त्याच्या मागे. आणि कोणता पण एक जर तुम्ही कॉम्पिटिशन खेळायला जाणार तर मोठं कॉम्पिटिशन, मिस्टर इंडिया बोला, मिस्टर महाराष्ट्र बोला किंवा अजून कुठली मोठी कॉम्पिटिशन, तर त्याच्या मागे खर्च जो असतो तो 2 लाख ते 5 लाखापर्यंत खर्च असतो. असं आहे. सर्व मुलांचं मन इथेच तुटतो की दादा खर्च एवढा खूप असतो. नॉर्मल खर्च मी तुम्हाला घेणार होतो फक्त. पहिला म्हणजे प्री वर्कआउट घेणार 1,500 ते 2,000चा, BCAA ग्लुटामाइन घेणार, तरी 1,500 पकडले 5,000 टोटल होतात. 5,000चा वे प्रोटीन 10,000 झाले इथेच. त्यानंतर डाएटला जरी तुम्ही करणार 10,000 खर्च करणार, 20,000 तुमचे इथेच झाले. आता पुढचा काय सामान बिमान तुम्ही जे काय करणार ना ती दुनियादारी दुसरी. 10-20,000चा खर्च इथेच तुम्हाला सांगितलं. म्हणजे जर तुम्ही 6 महिने केले जरी नॉर्मल, जरी काय न घेता फक्त वे प्रोटीन ह्या सर्व सप्लिमेंटवरती आणि तरी पण तुमचे 6 महिन्यात 1,20,000 तरी जाणार. मोठ्या कॉम्पिटिशनची तयारी करायची असेल तर. आणि काही जण बोलतात की दादा नॅचरल बॉडी बिल्डिंग खेळतानाच नाहीत का, तर ते डिपेंड असतो तुमच्या जेनेटिकवरती. जेनेटिक हा फार मोठा काम करतो बॉडी बिल्डिंगमध्ये. तुम्ही कितीतरी मुलं बघितले असणार की लहानपणापासूनच त्यांचे ॲप्स असतात, तर ते कुठे जातात का स्टेरॉइड घ्यायला. मी तुम्हाला 2-3 फोटो पण दाखवेन. जे पण शेतकरी असतात त्यांना पण ॲप्स असतात, तर ते कुठे जातात का स्टेरॉइड घ्यायला, नाही जात. त्यांचं जेनेटिक थोडी स्ट्रॉंग असतात, असं आहे. आणि काही जण असतात ते किती मेहनत करतात तरी त्यांना ॲप्सच येत नाही.
आता एवढं पण तुम्हाला सांगतो की जे पण जिममध्ये जातात खूप जण स्टेरॉइड घेतात, पण काही जण असे असतात ते घेऊन पण त्यांची बॉडी बनत नाही. असे पण असतात काही काही, कितीतरी सामान घेतलं तर त्या अंगावरती ते दिसत पण नाही किंवा ह्याने काही घेतलं असेल म्हणून त्यांना असं वाटतं की नॉर्मल तेवढी बॉडी बनेल, माने एवढा खर्च कशाला केला. असे पण असतात काही काही जण. तर जेनेटिक हा खूप चांगला रोल प्ले करतो तुमच्या बॉडी बिल्डिंगमध्ये. जसं की आता मी सर्वच ॲथलीट, मला तर सर्वच मराठीचे ॲथलीट आहेत ते आवडतात, पण त्यातलं एक नाव मी तुम्हाला तुमच्या समोर घेईन, कारण की मला असं वाटतं की त्या ॲथलीटला ना की देवानी सर्वच भरपूर दिलंय. तो नाव आहे सुनील जाधव सरांचा. प्रॉपर म्हणजे बॉडी जी फिजिक आहे ना एकदम म्हणजे प्रॉपर, लेग्स पासून बायसेप ट्रायसेप शोल्डर बॅक, म्हणजे एकदम बोलतात ना देवाचा कोरून पाठवतो ना त्या टाईपमध्ये आहे. हे जेनेटिक्स आहेत एकदम भारी असं आहे. म्हणून का असतो की तुमच्या जेनेटिकवरती पण डिपेंड असतो. आणि त्यानंतर राहिली गोष्ट अजून साईड इफेक्ट तर झाले, सांगितलं तुम्हाला की काय काय त्याने नुकसान असतं. नॅचरल बॉडी बिल्डिंग जे असते, तुम्ही नॉर्मल जे असतात ना तुमची जर हे चांगलं असेल, जेनेटिक जर चांगले असतील, 100 पैकी 2-3 ते 5% पर्यंतचे जेनेटिक आहे एकदम स्ट्रॉंग असतात, जे की तुम्ही कॉम्पिटिशनला उभं राहू शकता. पण नॅचरल हे करून आत्ताच्या टायमाला, पहिले जुन्या जमान्यात तर काही एवढं सर्व सायंटिस्ट नव्हते आपले एक सामान काढणारे, तर तेव्हा सर्व चालून जायचं. पण आत्ताच्या जर तुम्ही विचार कराल की नॅचरलमध्ये तुम्ही मिस्टर इंडिया खेळू शकता का, तर त्यामध्ये तुम्हाला बेकार वाटेल, पण मी एकदम क्लिअर सांगतो की नाही खेळू शकत. खेळू शकणार एकदमच चांगली जेनेटिक असतील तर 5च्या आसपास तुम्ही येऊ शकता टायमाला, पण पहिला नंबर नाही काढू शकत. कारण की तुमच्या बाजूला जी गाडी असणार ती एकदम, एक्झाम्पलच घेतो परत, हायबुजा असणार एकदम फुल एकदम भारीतली, आणि तुम्ही जरी किती पल्सरला मॉडिफाय केली, किती चांगली ठेवली, तरी पण ती पल्सरच असणार आहे. बाजूच्या गाडीमध्ये पूर्ण इंजिन भारीतलं असणार, ती पुढे जाणार आहे असं आहे. पण पुढे जाताना पण एक लक्षात ठेवायचं आहे, स्पीडमध्ये गेल्यावरती ॲक्सिडेंट पण होऊ शकतो, एवढं पण आहे. म्हणून ह्या गोष्टींचं लक्ष द्यायचं असतो. मुलांचा काय असतो की त्यांना असं वाटतं की फक्त 5,000 रुपयाची कुठली सायकल घेतली की बॉडी बनणार, पण भावांनो त्यामागे साईड इफेक्ट पण असतात. सेफ्टीचे टॅबलेट पण खूप सारे असतात. काही मुलांचे तर मी असे बघितलेत ना, फोटो मला पाठवतात मुलं इंस्टाग्रामवरती, घेतली दादा सायकल घेतली कशासाठी, 2-3 महिन्यांनी लग्न होतं म्हणून जरा मंडपात जरा बॉडी बिल्डर दिसायला नवरदेव, आणि नवरदेव बॉडी बिल्डर दिसण्याच्या खाली नवरदेवनी नंतर मग मेसेज केलाय की भाऊ असं असं झाला, आता इथे बबुळे बाहेर आलेत 2, आणि त्यानंतर सेक्स पॉवर पण कमी झाले. म्हणजे असे सर्व साईड इफेक्ट होत असतात. तर भावांना पूर्ण माहिती असेल ना तरच हे सर्व कारनामे करायचे. आणि जर मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की तुमचं जर फॅमिली बॅकग्राऊंड चांगला असेल आणि जर तुम्हाला मोठे ते कॉम्पिटिशन कुठली खेळायची असेल, पहिला म्हणजे याच्यात महत्त्वाचा असतो पैसा नसेल तर हे जर दुनियादारी करायची नाही, क्लिअर सांगतो तुम्हाला. नाहीतर मग काय होतं माहिती आहे काय, कितीतरी मी ॲथलीट असे बघितलेत की समजा डिसेंबरला कॉम्पिटिशन आहे, केली भाईने सुरुवात जून पासून खर्च करायला तयार, लय खर्च केला. जून जुलै ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत सर्व पैसा झिरो बॅलन्स. ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर पैसेच नाहीत, कॉम्पिटिशन खेळायचा कॅन्सल, असे पण बघितलेले आहेत. म्हणून भावांना हे सर्व लक्षात ठेवायचं असतो, त्यानंतर विचार करायचा असतो. आणि नॅचरल जी बॉडी बिल्डिंग असते ती तुम्ही नॉर्मल तुमच्या एरिया बिरियात अशी जी असते नॉर्मल मुंबई श्रीपर्यंत तुम्ही झाला तर तुम्ही खेळू शकता. पण तुम्ही एकदम मोठ्या लेवलला तुम्ही जाणार तर तुम्ही तसा म्हणजे डोळ्यात काय गेलं रे, तसा म्हणजे नाही होऊ शकत. हा एक क्लिअर आहे. कारण की कोणती पण असोसिएशन नाही सांगताना हे सांगणार की बाबा आमचे ॲथलीट जे आहेत ते नाही घेत काहीच, धुतल्या तांदळाचे असं आहे. पण काय असतो माहिती आहे काय, त्यांच्या पण असोसिएशनचं नाव खराब करायचं नसतो आणि बरेचसे प्रॉब्लेम असतात म्हणून ते कोणी सांगत नाही असं आहे. आणि अजून एक त्यातली मेन गोष्ट सांगतो तुम्हाला, सर्व लास्ट सांगतो. मेन गोष्ट काय माहिती आहे काय, आता मी किती जण बघतो ना की सर्वांना असं वाटतं जे पण मोठे मोठे ॲथलीट असतात ना ते ह्याचे सायकल बिकले असतात, हे वर्षानुवर्ष वापरत असतात, म्हणजे वर्षभर ऑनमध्ये असतात की काय. तर भावांनो तसा नसतो. मोठे ॲथलीट जे पण असतात ना, कोणते पण असू द्या, 2-3 महिन्याच्या सायकली घेतात. पण आपली पोरं आहेत ना, मी अशा पण पोरांचं बघितलंय की दादा मी 9 महिने सायकलवरतीच आहे, 10 महिने सायकलवरतीच आहे. अरे या एवढाच टाइम सायकलवरतीच राहून ना किडनॅप पूर्ण ढुसून जाणार. 3-4 महिने जे असतात ना हे मोठे ॲथलीट ते सर्व त्या सायकल रन करतात, नंतर मग लगेच PCT करून टाकतात. पण आपली पोरं आहेत की ते त्यांना असं वाटतं की तशी बॉडी राहिली पाहिजे आणि करताना त्यांना होतो साईड इफेक्ट. म्हणून स्टेरॉइड घ्यायचं की नाही घ्यायचं ते प्रत्येकाच्या मनावर डिपेंड आहे. तर मी तर माझ्या माध्यमातून सांगेन की घेऊ नका. का घेऊ नका, कारण की काही बोलतील हा दादा म्हणजे आम्हाला तुला वाटतं की आमची बॉडीच नाही बनली पाहिजे. तसं नाही, घ्या पण तुमच्याकडे एवढे तरी पैसे पाहिजे की तुम्हाला त्याचे जरी किडन्या खराब झाल्या डोस झाल्या तर रिप्लेसमेंट करा, तेवढे पैसे पाहिजे तुमच्याकडे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की कोण पण विचार करत असेल की मला स्टेरॉइड घ्यायला पाहिजे तर पहिला म्हणजे घरी सांगायचं. दुसरी गोष्ट
डॉक्टर हायर करायचं जो की 24 तास तुमच्या बरोबर असेल. कधी काय तुम्ही जास्त मारला तर, नाहीतर आला की बाबा 3:30 वाजता रात्री आला, तुला काय हार्ट अटॅक आला, तर त्यासाठी पण रिप्लेसमेंट पाहिजे. डॉक्टरने लगेच फोन करून आला पाहिजे, ती पण जरुरी आहे. आणि त्यानंतर हे पण इंजेक्शन जे पण असतात ना, ते काय करतात, नवीन आपले म्हणजे एक ट्रेंडच निघाला आता जिममध्ये. इंजेक्शन कुठल्या पोरानं कुठलं नाव समजला ना, एक नाव मी आता सांगितलं असं पण नको सांगायला, पोरं ते पण नाव शोधतील मार्केटमध्ये कुठे भेटतोय, कुठल्या स्टेरॉइडचा XYZ हा स्टेरॉइड समजा असेल तर पूर्ण नाव लक्षात ठेवतात, घेऊन येतात. 2 बाटला, एक दुसऱ्याच्या मारतोय, दुसरा पहिल्याच्या मारतोय, असं होऊन जातं. मग त्याने काय होतं माहिती, डॉक्टर बनतात सर्व डॉक्टर, स्वतः डॉक्टर MBBS, मुन्नाबाई MBBS बनून जातात. मग त्याच्या थ्रू काय होतो की कोणाच्या जर एकाच्या पाठी गाठ आली ढोंक्यावरती की त्या गाठीचं ऑपरेशनच करायला लागतो. गाठीचं ऑपरेशन भाऊ आम्ही खूप जणांना असं बघितलेलं आहे. एवढा कपचा असतो ना पाठचा, बोचाचा, तो असा निघतो आणि नंतर मग त्याची खूप मोठी प्रोसिजर असते. म्हणून डॉक्टर बनू नका, डॉक्टरांच्या सल्ल्याने काय करायला ते सर्व करा. आणि नंतर मग घरल्यांना पण माहिती पाहिजे की भाऊ आपला जो आहे शूरवीर जिममध्ये जाणार तो काय काय करतोय ते. नाहीतर काय होतं माहिती त्याच्या मागे, आमचा पोरगा वे प्रोटीन खाऊन पोराच्या किडण्या खराब झाल्या. अरे वे प्रोटीन खाऊन नाही, दुनिया भरचे बोचे शिजवलेत ना, त्याच्यामुळे झालं हे सर्व असतं. ह्या विषयावरती बोलायला खूप मोठा विषय आहे, पण जर मी बोलत राहीन तर भाऊ अर्धा ते 1 तास ह्याच्यावरती बोलत बसेन. आता पुढच्या वेळी मी व्हिडिओ बनवणार आहे टर्मिनवरती, कारण की लय पोरं आपली जी आहेत ना टर्मिन घेऊन डायरेक्ट टर्मिनेटर बनतात जिममध्ये. तर व्हिडिओ पाहायला विसरू नका. आजची व्हिडिओ धम्माल व्हिडिओ कशी वाटली तुम्हाला नक्कीच कळवा कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ सोबत. तोपर्यंत जय महाराष्ट्र.